यानंतर एक मोठी बातमी पुण्यातून येते आहे. काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये एक पीएमपी बस पळवून नेण्यात आली होती आणि आता चक्क कंत्राटी ड्रायव्हरनंच ही पीएमपी बस पळवली होती अशी माहिती समोर येते आहे. मद्यधुंद अवस्थेत पुणे स्टेशन परिसरातील बस थेट हडपसरला नेली होती. चालक मद्यधुंद असल्याचं पाहून शेवटी प्रवाशांनीच बसचा ताबा घेऊन स्वतःचा जीव वाचवला. पुणे पीएमपीमध्ये चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. हडपसरमध्ये पीएमपीएमएल बसचा अपघात झाला आणि तरुणाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत फोनलाईन वरती आहे. चंद्रकांत, दुसरा तिसरा कोणी नाही तर मद्यधुंद चालकानंच हा प्रकार केला होता ही माहिती आता समोर आल्यानंतर नेमकं काय त्या दिवशी घडलं होतं काय कळतंय? त्या दिवशी हा जो कंत्राटी ड्रायव्हर आहे ही बस पार्क होती पुणे स्टेशनच्या आवारात. त्यामध्ये प्रवासी पण बसलेले होते. प्रवाशांना वाटलं रेग्युलर ड्रायव्हर आहे त्यामुळे ते तो आला गाडी घेऊन थेट हडपसरला गेला आणि तिकडे एका रेल्वे फाटकात त्यांनी गाडी घातल्यानंतर प्रवाशांच्या लक्षात आलं रे अपघात करतो की काय. म्हणजे संतोष माने प्रकरण पुणेकरांना चांगलं माहिती आहे. त्यांनी मद्यधुंद अवस्थेत बस चालून ऍक्सिडेंट घडवला होता. तोच प्रकार होतो की म्हणून लई दोन तरुण त्या बसमधलेच त्यांनी बसचा ताबा घेतला त्याला काढला आणि बस थांबवली तिकडे काळे पडल परिसरामध्ये आणि स्वतःची सुटका करून घेतली. अक्षरशः जीव भांड्यात पडला प्रवाशांचा. म्हणजे आणि या संदर्भात त्या कंत्राटदाराला विचारलं तर ते म्हणतात नाही ते बस चालकांनी परस्पर बस घेऊन गेला होता. ती बस होती कंत्राटदाराची. पीएमपीला याबद्दल काहीच खबर बात सुद्धा नव्हती. जेव्हा पेपरातनं बातम्या छापून आल्या तेव्हा आता पीएमपीने त्याची एफआयआर दाखल केली असं बकोर यांचं म्हणणं आहे. पण अद्याप पोलिसांकडनं त्याला दुजर नाही. थोडक्यात पीएमपीचे बस आहेत कंत्राटदाराच्या प्रवासी आहे हे सगळे पीएमपीचे मग चालवतोय कोण. प्रवाशांच्या सुरक्षेची जबाबदारी कोणाची आहे हा या निमित्ताने मुद्दा उपस्थित. उद्या कोणी येऊन गाडी घेऊन जाईल. धन्यवाद चंद्रकांत दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.